मॉर्निंग मित्रांनो, व्हॉट इज अप. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. मी एक नवीन सिरीज सुरू केलेली आहे. माझं नाव आहे निशांत साळवे आणि सिरीजचं नाव आहे बेरोजगारचे व्लॉग्स. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी माझ्या व्लॉग्समध्ये माझी डेली लाईफ दाखवतो, मी काय करतो काय नाही करतो. मोस्टली तर घरीच बसलेलो असतो, बट फ्रॉम लास्ट 2-3 डेज आय एम व्हेरी बिझी, कारण की शूट्स वगैरे चालू आहेत. आणि आज पण एक शूट आहे ज्याच्यासाठी मी आलो आहे. ॲक्च्युली ब्लॉग करणं लेट सुरू केलं कारण की मी सकाळी लेट झालेलो, म्हणून मला निघावं लागलं घरातून. तर मी आहे आज कोणत्या सेटवरती असेल गेस करा. आज आहे मी कहाणी हर घर कीच्या सेटवरती, जे झी टी व्हीवरती येते. जी निघालं तोंडातून, झी टी व्हीवरती येते, तर मी त्याच्या सेटवरती. आता मी फक्त व्लॉग करण्यासाठी गाडीमध्ये आलो, कारण की मी सेटवरती नाही व्लॉग करू शकत. नाही मी PCR रूममध्ये, कंट्रोल रूममध्ये कुठेच व्लॉग नाही करू शकत, कारण की जर मी व्लॉग केलं तर तुम्हाला पण माहिती आहे झीवाला माझ्यावरती कॉपीराईट लावतील आणि माझी मग गेम वाजवून टाकतील. तर त्याच्यामुळे मी गाडीत बसून व्लॉग करतो आहे. तर आज तर बघू, आज पॅकअप तर मला वाटत नाही काही लवकर होणार आहे, कारण की आत्ता पहिला एपिसोड सुरू पण नाही झाला आणि 11:30-12 वाजलेत. लेट्स सी पुढे काय होतं. मी छोटे छोटे BTS टाकेल, बिहाइंड द सीन्स, म्हणजे शोचे बिहाइंड द सीन्स नाही टाकणार मी, पण असं नॉर्मल काय करतोय काय नाही मी सगळं असं टाकत राहील, टाईमपास टाकत राहू. आपण डेली ब्लॉग करायचं तर करावं लागेलच लाईफमध्ये काही ना काही. चलो. व्हॉट इज अप मित्रांनो. ब्रेक झालेला आहे, लंच ब्रेक. 5:30 वाजता आहे संध्याकाळचे आणि आत्ताशी लंच ब्रेक झालेला आहे. मला गाडीतून ब्लॉग करावं लागतं आहे, कारण की ऑफकोर्स मी बाहेर करू नाही शकत. तर आता शेट मला परत बोलवणं आलं आहे, तर मी परत चाललो आहे गाईस. आज कन्सोलवर मी आणि तिकडे हे बघा, गुड नाईट झालेली गाईस, गुड नाईट. सो गाइस, दिस इज़ PCR रूम, प्राइवेट रूम है बहुत. वो साइड पे भी है आणि तिकडचं मी दाखवू नाही शकत, प्रायव्हेटली रेकॉर्डिंग. मड साईडला शूटिंग चालू आहे, तर वेदर बघा एकदम सेक्सी झालेलं आहे. पाऊस कधी पण पडू शकतो आणि छोटासा ब्रेक झाला आहे, तर ब्रेकसाठी बाहेर आहे. परत जावं लागेल आता आतमध्ये. जेवढे छोटे टाईम भेटतो त्याच्यामध्येच व्लॉग करू शकतो मी, त्याच्या व्यतिरिक्त टाईमच नाही भेटत व्लॉग करायला. लेट्स सी. वेदर सेक्सी वेदर गाईज. व्हॉट इज अप मित्रांनो. माझी हालत एकदम खराब झालेली आहे. मला एकदम डेंजर सर्दी झालेली आहे, खोकला पण झालेला आहे आणि एकदम डोकं पण दुखतं आहे, कारण की शूटिंगमध्ये 24 आवर रनिंग AC असतो. मग तर म्हणजे काही सीनच नाही इकडे, एकदम डेंजर हालत होऊन जाते. मी म्हणजे औषध वगैरे घेतली आहे, तरी पण अजून रात्र झाली आहे, शूट संपला नाही अजून, शूट सुरूच आहे. मला वाटत तर नाही की हा ब्लॉग मला टाकता येईल आजच, पण मी ट्राय करेल मी एडिट करून हा ब्लॉग टाकायचा जसा मी फ्री होऊन जाईल. तर मी हा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण की मी अजून खिचू नाही शकत त्याला, कारण की अजून शूट वगैरे पण बाकी आहे आणि माझ्या फोनमध्ये बॅटरी पण नाही एवढी. तर बस एवढाच ठेवूया आजचा ब्लॉग. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला इंस्टावरती जाऊन फॉलो करा आणि माझे रील्स आणि माझे ब्लॉग्स वगैरे शेअर करत राहा. थँक्यू सो मच.